नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संक्रांत जवळ आलेली आहे आणि सगळ्यांच्याच घरात तिळाचे लाडू, गुळपोळ्या हे पदार्थ तर बनतच असतात. पण आज मी तुम्हाला जो पदार्थ दाखवणार आहे तो अगदी पारंपरिक आहे आणि विस्मरणात सुद्धा गेलेला आहे. तर आज आपण करणार आहोत तिळोऱ्या. सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, इथे मी पाव कप एवढा गूळ घेतलेला आहे. त्याच्यात आपण पाव कप एवढंच पाणी घालून घ्यायचं आहे. हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. आपला गूळ जोपर्यंत पाण्यात भिजतोय तोपर्यंत इथे मी पाव कप एवढे तीळ घेतलेले आहेत, ते आपण भाजून घेऊया. तीळ आपल्याला खूप भाजून घ्यायचे नाही आहेत, थोडेसे हे झालेले आहेत. आता इथे मी 1 कप एवढी कणिक घेतलेली आहे, ती घालून घेऊया. आणि त्याच्याच बरोबर पाव कप एवढं तांदळाचं पीठ आहे, ते घालून घेऊया. ही पिठं आपल्याला खूप भाजायची नाही आहेत, अगदी फक्त गरम होईपर्यंतच आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की ही पारंपरिक रेसिपी आहे, तर पूर्वीच्या काळी काय व्हायचं की इथे गहू आणि तांदूळ हे भाजून त्याचं पीठ केलं जायचं. पण आता आपण ते सगळं करत नाही, म्हणून आपण हे पीठ थोडंसं भाजून घेतोय. हे आता आपलं पीठ थंड झालेलं आहे, ते आपण काढून घेऊया. इथे आता मी पाव कप एवढा मैदा घेतलेला आहे, तो घालून घेऊया. त्यानंतर अगदी 1 चिमूट एवढं मीठ घालायचं आहे. इथे 1 टीस्पून वेलची पावडर घालून घेऊया. आणि आता जायफळ घेतलेलं आहे. जायफळ आपण आयत्या वेळेसच किसून घालायचं. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यात आता 1 टेबलस्पून एवढं तूप घालून घेऊया. आता हे जे तूप आहे हे सगळ्या पिठाला छान लागलं पाहिजे. हे आपण हाताने असं एकत्र करून बघायचं. हे जर सगळं पीठ एकत्र आलं तर तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं गेलेलं आहे असं समजायचं. आणि आता त्यानंतर आपण जे गुळाचं पाणी केलं होतं ते ह्याच्यात घालून पीठ मळून घ्यायचं. गुळाचं पाणी आपलं घालून झालेलं आहे. आता जसं लागेल तसं पाणी घालून, साधं पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं. हे एकदम सैल पण नाही भिजवायचे आणि एकदम घट्ट पण नाही भिजवायचे. हे आता आपण 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. 10 मिनटं झालेली आहेत. एका बाजूला मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता ह्यातला एक मोठा गोळा आपण काढून घेऊया. तो जरा मळायचा आहे आणि त्यानंतर आपण लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे कुठेही पोळपाटाला चिकटत नाही आहे. ह्याचा थिकनेस बघू शकता, खूप पातळही नाही आहे आणि खूप जाडही नाही आहे, अशी आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता इथे मी ह्या आकाराचं कुकी कटर घेतलेलं आहे. तुम्ही वाटीसुद्धा घेऊ शकता किंवा मोठ्या आकाराचं कुकी कटरसुद्धा घेऊ शकता. तर आता आपण ह्याचे हे असे गोल आकारात कट करून घेऊया. तिळोऱ्या हा पारंपरिक पदार्थ आहे, तो तुपात तळला जातो. पण आपण इथे तेल किंवा तूप ह्या दोन्हीपैकी एकाचा वापर करू शकतो. तर आता ह्या तिळोऱ्या लाटून झालेल्या आहेत, तेलही गरम झाले, आपण तळून घेऊया. आपल्या तिळोऱ्या मस्त फुगलेल्या आहेत, कलरही खूप सुंदर आला आहे. आता आपण ह्या काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या तिळोऱ्या रेडी आहेत. ह्या संक्रांतीला तुम्ही नक्की करून बघायच्या आहेत आणि कशा झाल्यात ते मला कळवायला मात्र विसरायचं नाही आहे.